Today's lecture we have seen entity relationship data model. Now see what is an entity. Now see the symbol to represent the ER notation. Okay, first symbol is a rectangle. Rectangle is represented by the entity set. Second symbol is a oval. Oval is represented by the attribute of a attribute. Then third symbol is a diamond. Diamond is represented by the relationship. Fourth symbol is a line. The line is represented by the link attribute to entity set and entity set to represent relationship set. म्हणजे काय करणार आहे, जी आपली लाईन असणार आहे ती काय करणार आहे, ॲट्रिब्यूट टू एंटिटी सेट किंवा एंटिटी सेट टू रिलेशनशिपमध्ये काय करणार आहे ते आपलं लिंक करणार आहे. ओके, नाउ सी द सेकंड symbol is a double rectangle. Now double rectangle is represented by the weak entity set. Then derived attribute symbol is represented by the dash ellipse or represented by the oval. Then next symbol is a double line. Double line is represented by the total participation of an entity in a relationship set. Okay, and then last symbol is represented by the primary key indicator is primary key indicate किंवा आपण काय म्हणू शकतो, फॉर एक्झाम्पल स्टुडंट टेक ॲडमिशन इन अ कॉलेज, ड्रॉ द एंटिटी डायग्राम. ओके, म्हणजे आपण काय करतोय, प्रायमरी की इंडिकेट म्हणजे काय करणार आहे, या सिम्बॉल्स कशासाठी यूज करतोय, तर स्ट्रॉंग एंटिटी सेटसाठी काय करतोय आपण, तर प्रायमरी की इंडिकेट सिम्बॉलचा यूज करतोय. ओके, नाउ सी द सेकंड पॉईंट, डेफिनेशन ऑफ अ एंटिटी. नाउ सी द व्हॉट इज अ एंटिटी. एंटिटी इज अ रियल टाईम ऑफ ऑब्जेक्ट दॅट आर रिप्रेझेंट इन अ डेटाबेस. आपण एंटिटी कशाला म्हणतोय बघा, जो की आपला रियल टाईम ऑफ ऑब्जेक्ट जो आहे त्याला काय म्हणणार आहे आपण, एंटिटी सेट म्हणणार आहे. ओके, एंटिटी इज थिंग और ॲट्रिब्यूट और ऑब्जेक्ट इन अ रियल वर्ल्ड. म्हणजे कसं असणार आहे, रियल वर्ल्ड असणार आहे कोणता, आपला जो एंटिटी सेट आहे किंवा एंटिटी जी आहे ती कशी असणार आहे, रियल वर्ल्ड असणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल कसं असू शकतं, अँड एंटिटी इज अन एनी ऑब्जेक्ट प्लेस पर्सन कन्सेप्ट और ॲक्टिव्हिटी अबाउट विच अन एंटरप्राइज रेकॉर्ड ऑफ अ डेटा. म्हणजे काय करणार आहे, जे की ऑब्जेक्ट असू शकतो, एखादा प्लेस असू शकतो, पर्सन असू शकतो, त्याला काय म्हणतो आपण, एंटिटी म्हणतोय. ओके, an entity contain attribute which describe to that entity, so anything about which we store information is called an entity. म्हणजे काय करतोय बघा, इन्फॉर्मेशन जो पण आपला रेकॉर्ड असणार आहे तो काय करतोय, सेव्ह करण्याचं काम कोण करतोय, एका स्पेसिफिक फॉर्मॅटमध्ये, त्याला काय म्हणतो आपण, एंटिटी सेट म्हणतोय किंवा एंटिटी म्हणतोय. ओके, म्हणजे विच असं पण म्हणू शकतो आपण, इट युजली स्टार्ट विथ अ रिलेशनशिप डेटाबेस विच स्टोअर डेटा इन अ टेबल. म्हणजे काय करतोय, एंटिटी काय करतोय, जो आपला टेबलमध्ये डेटा सेव्ह करतोय त्याला काय म्हणतोय आपण, स्टोअर डेटा इन अ टेबल. म्हणजे जो डेटा असणार आहे, रिलेशनल डेटाबेस असेल, रिलेशनल डेटाबेस विच स्टोअर द डेटा इन अ टेबल. म्हणजे काय करतोय, हा जो पण आपला रिलेटेड टू एंटिटी असणार आहे किंवा जो पण ॲट्रिब्यूट वगैरे असणार तो काय करतोय, स्टोअर इन्फॉर्मेशन इन अ डेटाबेस, त्याला काय म्हणतो आपण, एंटिटी म्हणतोय. ओके, मग एंटिटी काय असू शकतं, स्टुडंट असू शकतं, प्लेस असू शकतो, पर्सन असू शकतो, एखादा ऑब्जेक्ट असू शकतो, त्याला काय म्हणतो आपण, एंटिटी म्हणतोय. ओके, नाउ सी द सेकंड पार्ट इज for example. Now see the example of a entity. For example, in a college database the entities can be student, employee and courses. आता कोणतं असू शकतं बघा एक्झाम्पल एंटिटीचे. फर्स्ट इज अ स्टुडंट, सेकंड इज अ एम्प्लॉई अँड थर्ड इज अ कोर्स. ओके, नाउ सी द एंटिटीज हॅज ॲट्रिब्यूट विच कॅन बी कन्सिडर ॲज प्रॉपर्टीज. डिस्क्राइब इट. फॉर एक्झाम्पल, फॉर स्टुडंट एंटिटी the attribute are student name, student address and student city etc. आता बघा इथे काय सांगतोय आपल्याला, एक्झाम्पलमध्ये काय झालं आहे, एक्झाम्पलमध्ये सांगितलं आहे कॉलेजमध्ये जो आहे, कॉलेजमध्ये काय असू शकतं, स्टुडंट असू शकतो, एम्प्लॉई असू शकतो, कोर्स असू शकतं, ते काय, दिस इज अ एक्झाम्पल फॉर अ एंटिटी. ओके, नाउ सेकंड याच्यामध्ये काय सांगितलं आपल्याला, सेकंड पॉईंटमध्ये, विच कॅन बी कन्सिडर ॲज प्रॉपर्टीज डिस्क्रायबिंग इट. फॉर एक्झाम्पल म्हणजे कोणतं,
फॉर स्टुडंट एंटिटी आपण काय करतोय, स्टुडंटची काय करतोय, एंटिटी रिप्रेझेंट करतोय. एंटिटी इज रिप्रेझेंटेड बाय द रेक्टँगल. ओके. मग आता स्टुडंट काय आहे, स्टुडंटच्या रिलेटेड जेवढी इन्फॉर्मेशन असणार आहे, फॉर एक्झाम्पल स्टुडंट नेम, सेकंड इज अ स्टुडंट ॲड्रेस, थर्ड इज अ स्टुडंट सिटी, स्टुडंट कॉन्टॅक्ट नंबर. दिस इज अ ॲट्रिब्यूट फॉर अ स्टुडंट. काय असणार आहे, जे आपले स्टुडंट नेम असेल, स्टुडंट ॲड्रेस असेल, स्टुडंट सिटी असेल, म्हणजे स्टुडंटच्या रिलेटेड जेवढी पण इन्फॉर्मेशन असणार आहे ते काय असणार आहे, आपले ॲट्रिब्यूट असणार आहे. ओके. द ॲट्रिब्यूट व्हॅल्यू गेट स्टोअर इन द डेटाबेस. म्हणजे आता आपण काय करतोय, स्टुडंटचं नेम घेतलं तर आपल्याकडे किती स्टुडंट आहे, 1 to 20 स्टुडंट आहेत. आपण काय करतोय, प्रत्येक 1 by 1 स्टुडंटचा काय करतोय, रेकॉर्ड डेटाबेसमध्ये स्टोअर करतोय. त्याला काय म्हणतो आपण, ॲट्रिब्यूट व्हॅल्यू. म्हणजे त्या ॲट्रिब्यूटमध्ये काय करतोय आपण, नेम असेल तर त्या नेममध्ये काय करतोय आपण, व्हॅल्यू पुटअप करतोय. पुन्हा रोल नंबर असेल तर रोल नंबर पुटअप करतोय. त्यानंतर त्याचा ॲड्रेस असेल, प्रत्येक स्टुडंटचा ॲड्रेस कसं असणार आहे, वेगळा असणार आहे. तर आपण काय करतोय, 1 by 1 रेकॉर्ड इट कॅन बी स्टोअर इन द डेटाबेस. म्हणजे काय करणार आहे, एक झाला की दुसरा रेकॉर्ड काय करतोय आपण तिथे स्टोअर करतोय. त्याला काय म्हणतो आपण, डेटाबेस, स्टोअर इन द डेटाबेस. म्हणजे जो रिलेटेड टू स्टुडंट असेल, कस्टमर असेल, एनिथिंग अबाउट, म्हणजे जो पण डेटा असणार आहे तो काय करतो आपण तिथे स्टोअर करतोय. त्याला काय म्हणतो आपण, तो एंटिटी सेट म्हणू शकतोय. ओके. नाऊ सी द डायग्राम फॉर द एंटिटी फॉर अ स्टुडंट. ओके. नाऊ सी, आता बघा स्टुडंट इज तुम्हाला दिसतोय कॉलममध्ये, फर्स्ट कॉलममध्ये काय दिसतंय बघा, रेक्टँगल इज रिप्रेझेंटेड बाय द, जे की तुम्हाला एंटिटी दाखवतोय बघा. स्टुडंट इज अ एंटिटी, म्हणजे स्टुडंट काय आहे, आपला एक एंटिटी आहे. स्टुडंटच्या रिलेटेड जेवढे ॲट्रिब्यूट्स आहेत, म्हणजे स्टुडंट नेम, स्टुडंट ॲड्रेस, स्टुडंट सिटी, स्टुडंट कॉन्टॅक्ट नंबर, रिलेटेड टू ऑल इन्फॉर्मेशन अबाउट द स्टुडंट, म्हणजे स्टुडंटच्या रिलेटेड जेवढी इन्फॉर्मेशन असणार आहे त्याला काय म्हणतो आपण, एंटिटी म्हणतोय. ओके. नाऊ सी द सेकंड पॉईंट, एंटिटी सेट. आता आपण एंटिटी सेट कशाला म्हणतोय बघा, an entity set is a collection of similar type of attribute that share the same attribute. Entity set is the collection as a set of all entities of the similar type. जे की काय असणार आहे, तुम्ही एंटिटी सेटलाच काय म्हणतात बघा, एंटिटी सेट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ एंटिटी टाईप. आपण काय म्हणू शकतो, एंटिटी सेटलाच काय म्हणतो आपण, एंटिटी टाईप पण म्हणतोय. ओके. मग आता काय असू शकतं, एंटिटी सेट इज द एंटिटीज ऑफ सेम टाईप दॅट इज विच शेअर कॉमन प्रॉपर्टीज. म्हणजे काय असणार आहे, आपण जे कॉमन एलिमेंट्स असेल किंवा कॉमन प्रॉपर्टीज असणार आहे ते काय करतो आपण, शेअर करतोय. त्याला काय म्हणतो आपण, एंटिटी सेट म्हणतोय. फॉर एक्झाम्पल काय असू शकतं, विच शेअर कॉमन प्रॉपर्टीज असू शकते, किंवा काय म्हणू शकतो आपण, द सेट ऑफ ऑल पर्सन हॅव्हिंग अँड स्टुडंट असू शकतो, किंवा कोणी पण असू शकतं. म्हणजे काय करतोय आपण तिथे, काय करतोय, कलेक्शन ॲज अ सेट ऑफ ऑल एंटिटी ॲज द सिमिलर टाईप. म्हणजे काय करतोय, रिलेटेड टू स्टुडंट जेवढी इन्फॉर्मेशन असणार आहे त्याला काय म्हणतो आपण, एंटिटी सेट म्हणू शकतोय. एक्झाम्पल ऑफ अ एंटिटी सेट, मग एक्झाम्पल कोणते कोणते आहेत, सेट ऑफ ऑल पर्सन, सेकंड इज अ युनिव्हर्सिटी, थर्ड इज अ कंपनी, फोर्थ इज अ एंटिटी इज रिप्रेझेंटेड बाय अ सेट ऑफ ॲट्रिब्यूट इज डिस्क्रिप्टिव्ह प्रॉपर्टीज प्रोसीड बाय ऑल मेंबर ऑफ अन एंटिटी सेट. ओके. म्हणजे काय असू शकतं, नाऊ सी द एक्झाम्पल ऑफ अ एंटिटी सेट. ओके. फर्स्ट इज अ एम्प्लॉई आहे. एम्प्लॉईच्या जागी आपण स्टुडंट घेऊ शकतो, कस्टमर घेऊ शकतो, युनिव्हर्सिटी घेऊ शकतो, कॉलेज घेऊ शकतो, कंपनी पण घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला ज्याच्या रिलेटेड एंटिटी सेट बनवायचं ती इन्फॉर्मेशन आपण काय करून घेऊ शकतो, इथे घेऊ शकतो या कॉलम एंटिटी सेट डायग्राममध्ये. ओके. एम्प्लॉई दिसतोय तुम्हाला, मग एम्प्लॉईच्या रिलेटेड जेवढी इन्फॉर्मेशन असणार आहे त्याला काय म्हणतो आपण, एंटिटी सेट म्हणतोय. जर कस्टमर असेल किंवा स्टुडंट असेल किंवा कॉलेज असेल त्याच्या रिलेटेड जेवढी इन्फॉर्मेशन आहे त्याला काय म्हणतो आपण, एंटिटी सेट म्हणतोय. बघा इथे कोणतं का दिलं आहे तुम्हाला, सी द डायग्राम ऑफ अ एंटिटी सेट. ओके. एम्प्लॉई दिला, एम्प्लॉईमध्ये काय दिलं आहे, फर्स्ट इज अ एम्प्लॉई नेम, सेकंड इज अ एम्प्लॉई डेट ऑफ बर्थ, थर्ड इज अ एम्प्लॉई कॉन्टॅक्ट नंबर, फोर्थ इज अ एम्प्लॉई ॲड्रेस, फिफ्थ इज अ एम्प्लॉई सिटी अँड सिक्स्थ इज अ एम्प्लॉई आय डी. ओके. म्हणजे एम्प्लॉईच्या रिलेटेड जेवढी इन्फॉर्मेशन असणार आहे त्याला काय म्हणतोय आपण, एंटिटी सेट म्हणतोय. ओके. नाऊ सी द सेकंड पॉईंट, टाईप्स ऑफ अ एंटिटी. देर आर 2 टाईप्स ऑफ अ एंटिटी. बघा आता पुन्हा आपल्याला काय दिलेत, एंटिटीचे टाईप्स दिलेत. देर आर 2 टाईप्स ऑफ अ एंटिटी. ओके. फर्स्ट इज अ स्ट्रॉंग एंटिटी अँड सेकंड इज अ वीक एंटिटी. आता स्ट्रॉंग एंटिटी आपण कशाला म्हणतोय ते बघूयात. अ स्ट्रॉंग एंटिटी सेट हॅविंग
an attribute which can be used as a candidate key or a primary key is a strong entity set. बघा आपण स्ट्रॉंग एंटिटी सेट कशाला म्हणतोय बघा, जे की आपण जिथे प्रायमरी की असेल किंवा ॲज वेल एज कॅन्डिडेट की, म्हणजे आपण जिथे प्रायमरी की यूज करतोय त्याला काय म्हणतो आपण, तर स्ट्रॉंग एंटिटी सेट म्हणतोय. ओके, स्ट्रॉंग एंटिटी इज डिनोटेड बाय अ सिंगल रेक्टँगल. आपण जी स्ट्रॉंग एंटिटी आहे ती कशाने रिप्रेझेंट करतोय, तर सिंगल रेक्टँगलनी रिप्रेझेंट करतोय. ओके, स्ट्रॉंग एंटिटी मे और मे नॉट हॅव टोटल पार्टिसिपेशन इन द रिलेशनशिप. म्हणजे काय करते, स्ट्रॉंग एंटिटीमध्ये काय असू शकतं, टोटल पार्टिसिपेंट असू पण शकतात किंवा नसू पण शकतात, पण तो काय करतोय, एका स्पेसिफिक ह्याला काय करतोय, एका स्पेसिफिक कॉलमला काय करतोय, स्ट्रॉंग एंटिटी इंडिकेट करतोय. ओके, नाऊ सी द एक्झाम्पल ऑफ अ स्ट्रॉंग एंटिटी सेट. आता काय दिलं आहे बघा आपल्याला, रोल नंबर दिला आहे, नेम दिला आहे, क्लास दिला आहे, ॲड्रेस दिला आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. पण आपण काय करतो इथे स्ट्रॉंग एंटिटी सेटमध्ये काय करतो आहे बघा, जर रोल नंबर आहे, रोल नंबर काय आहे, प्रत्येकाला आपण काय करतो, नेम किती घेतले आहेत, 5 रोल नंबर घेतले. त्यानंतर सेकंड कॉलम इज रिप्रेझेंटेड बाय द नेम, थर्ड कॉलम इज रिप्रेझेंटेड बाय द क्लास, फोर्थ कॉलम इज रिप्रेझेंटेड बाय द ॲड्रेस अँड फिफ्थ कॉलम इज रिप्रेझेंटेड बाय द कॉन्टॅक्ट नंबर. ओके, मग आपण काय करतोय, रोल नंबर काय असणार आहे, प्रत्येक स्टुडंटला काय करतोय आपण, रोल नंबर काय करतोय, प्रत्येक स्टुडंटला युनिकली रिप्रेझेंट देतोय. म्हणजे काय असणार आहे, सगळ्या स्टुडंटला आपण एकच रोल नंबर देतोय का नाही. जर आपण सगळ्या स्टुडंटला जर एकच रोल नंबर जर दिला असता तर तो काय झाला आपला वीक एंटिटी सेट झाला असता. म्हणजे आपल्याला समजलं असतं का कोणत्या स्टुडंटचा कोणता रोल नंबर आहे. नाही, इथे काय करतोय आपण, प्रत्येक स्टुडंटला काय करतोय, एकच रोल नंबर काय करतोय, एका स्टुडंटला एकच रोल नंबर काय करतोय आपण देतोय. म्हणजे तो कोणता झाला आपला, तर स्ट्रॉंग एंटिटी सेट झाला आहे. ओके, म्हणजे जो तुमचा रोल नंबर कॉलम आहे तो काय करतो आहे, रोल नंबर कॉलम इज रिप्रेझेंटेड बाय द स्ट्रॉंग एंटिटी. जे की आपण काय करतो तिथे प्रायमरी की जिथे यूज करतो आहे त्याला काय म्हणतो आपण, स्ट्रॉंग एंटिटी सेट. म्हणजे आपण प्रायमरी की कोणाला देतो आहे, तर रोल नंबरला. जर इथे आय डी असतं तर आपण काय केलं, आय डी जर स्टुडंटचा आय डी जर घेतला असता आपण, तर आपण काय केलं असतं, तर आय डीला काय दिलं असतं, प्रायमरी की इंडिकेट केली असती किंवा प्रायमरी की दिली असती, तर तो कोणता सेट झाला असता, आपला स्ट्रॉंग एंटिटी सेट झाला असता. ओके, दिस इज एक्झाम्पल फॉर स्ट्रॉंग एंटिटी. म्हणजे जर तुम्ही जो कॉलम घेताय त्या कॉलममध्ये काय करताय, जिथे तुम्ही प्रायमरी की यूज करतायत त्याला काय म्हणतात तुम्ही स्ट्रॉंग एंटिटी सेट म्हणतात. ओके, नाऊ सी द सेकंड पॉईंट, वीक एंटिटी सेट. आता आपण वीक एंटिटी सेट कशाला म्हणतोय बघूया. वीक एंटिटी सेट डज नॉट हॅव एनी प्रायमरी की मीन्स द एंटिटी सेट विच डज नॉट हॅव एनी सफिशियंट ॲट्रिब्यूट टू फॉर्म अ प्रायमरी इज कॉल्ड ॲज अ वीक एंटिटी सेट. म्हणजे आता बघा आपण काय सांगतो, आधीच मी सांगितलं आहे वीक एंटिटी सेट कशाला म्हणतोय बघा आपण, जिथे आपण प्रायमरी की यूजच करत नाही आहे किंवा एखादा सफिशियंट ॲट्रिब्यूट जो आहे तो आपण रिप्रेझेंट करत नाही, त्याला काय म्हणतो आपण, वीक एंटिटी सेट म्हणतोय. मग वीक एंटिटी सेट कशाला म्हणतोय बघा, फॉर एक्झाम्पल म्हणजे वीक एंटिटी कशाला, जिथे आपण प्रायमरी का, आता बघा स्ट्रॉंग एंटिटी म्हणजे काय, स्टुडंटचा रोल नंबर दिस इज अ स्ट्रॉंग एंटिटी. पण या कॉलममध्ये दिसतोय का आपल्याला, आपण सांगितलं आहे का इथे की स्ट्रॉंग एंटिटी कशाला म्हणतोय, नाही सांगितलं आहे. म्हणजे काय करतोय, स्ट्रॉंग एंटिटी काय करते फक्त, म्हणजे द एंटिटी सेट विच डज नॉट हॅव एनी सफिशियंट ॲट्रिब्यूट टू फॉर्म ऑफ अ प्रायमरी की. म्हणजे इथेच सांगतोय बघा, तो काय करतोय, एक सफिशियंट ॲट्रिब्यूट यूज करतोय का नाही. म्हणजे काय असणार आहे, ती आपली स्ट्रॉंग एंटिटी आहे का नाही. म्हणजे वीक एंटिटी काय करते, आपली जी पण वीक एंटिटी असणार आहे ती कशी असणार आहे, डबल. आपण काय करतो, अ वीक एंटिटी सेट इज रिप्रेझेंटेड बाय अ डबली आउटलाईन बॉक्स अँड करस्पॉन्डिंग आयडेंटिफाय रिलेशन बाय अ डबली लिंक आउटलाईन डायमंड ॲज शोन इन फिगर. बघा इथे काय करतोय बघा आपण, आपल्याकडे काय आहे, वीक एंटिटी सेट इज रिप्रेझेंटेड बाय द डबल रेक्टँगल बॉक्स. म्हणजे आपली जी वीक एंटिटी सेट असणार आहे तो कशाने रिप्रेझेंट होणार आहे, डबल रेक्टँगल बॉक्स जो आहे त्यांनी काय करतो आपण वीक एंटिटी सेट रिप्रेझेंट करतोय. ओके, नाऊ सी द डायग्राम ऑफ अ एक्झाम्पल ऑफ अ वीक एंटिटी सेट. ओके, म्हणजे बघा आपल्याला काय करतोय आपण, आता आपल्याकडे काय आहे, एखादा म्हणजे आपण काय करतोय, एखादा हे असणार आहे, कस्टमर असणार आहे, तो काय करतोय, बँकमध्ये अकाउंट ओपन करतात. म्हणजे काय असणार आहे, त्याचा जो अकाउंट नंबर वगैरे जे पण त्याचं रिलेशन असणार आहे ते कशासोबत असणार आहे, त्या बँकसोबत असणार आहे. म्हणजे काय करतोय बघा आपण इथे काय करतो,
इन द बिलो ER डायग्राम बघा तुम्हाला दिसतीये, आता इथे दिसतं पण आहे बघा, ट्रान्झॅक्शन इज अ वीक एंटिटी सेट. म्हणजे कोणता, जे तुम्हाला दिसतंय कस्टमरमध्ये आपण घेतलं आहे सिंगल रेक्टेंगल घेतला, त्यानंतर डायमंडमध्ये काय घेतलं आपण, रिलेशनशिप इंडिकेट केली आहे, त्यानंतर अकाउंट घेतले, अकाउंट नंतर लॉग इन घेतले, लॉग इनमध्ये बघा तुम्हाला ट्रान्झॅक्शनमध्ये जे दिसते तो काय, तर ट्रान्झॅक्शन इज अ वीक एंटिटी सेट. म्हणजे काय करतोय, आपला पेमेंट नंबर जो असणार आहे त्याला काय करतोय आपण, पेमेंट नंबर काय करतोय, फॉर एक्झाम्पल जर आपण लोन वगैरे काढलेलं असेल तर काय असू शकतं, लोन पेमेंट इज द आयडेंटिफाईंग द रिलेशनशिप अँड पेमेंट नंबर इज पार्शियल की. म्हणजे काय होतंय, प्रायमरी की ऑफ अ लोन अलोंग विथ द पार्शियल की वुल बी यूज द आयडेंटिफाय द रेकॉर्ड. म्हणजे काय होणार इथे, आपण जो रेकॉर्ड दिला आहे म्हणजे तो जो रेकॉर्ड आहे तो काय करतोय, आपला प्रायमरी की कशाने म्हणजे आपला जो रेकॉर्ड आहे, ट्रान्झॅक्शन काय होतं आपल्या अकाउंटमधनं काय होतं ते कट होतं आहे. म्हणजे जो आपली लोन अमाऊंट असणार आहे, जो की आपलं अकाउंट जे आहे, अकाउंटमधनं काय होतं आपलं ट्रान्झॅक्शन होतं आहे, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, वीक एंटिटी सेट म्हणतोय. ओके, म्हणजे जी तुमची वीक एंटिटी सेट असणार आहे तो काय करतोय तुमचा, म्हणजे डबल रेक्टेंगलमध्ये तो रिप्रेझेंट करतोय. त्यानंतर जो वीक एंटिटी सेट आहे तो काय सांगतोय तुम्हाला, म्हणजे जी तुमची लोन अमाऊंट असेल किंवा तुमचं ट्रान्झॅक्शन काय होते, तुम्ही जर लोन काढलेलं असेल तर तुमचं काय होणार आहे, तिथे त्या अकाउंटमधनं पैसे काय होणार आहे, डेबिटेड होणार आहेत. म्हणजे ते तिथे फिक्स अमाऊंट राहणार आहे का त्या अकाउंटला तुमच्या, नाही राहणार आहे. म्हणजे जे तुमचं ट्रान्झॅक्शन आहे ते काय आहे, तुमची वीक एंटिटी सेट असणार आहे. म्हणजे जर तुम्ही ते अकाउंट नंबर, जर तुमचा सॅलरीचा जो अकाउंट नंबर आहे तो जर तुम्ही सगळीकडे लिंक केला असेल, जर तुम्ही लोन काढलेलं असेल तिथे जर तुम्ही तो लिंक केला असेल तर तुमचं काय होणार आहे, ते सॅलरी एक पर्टिक्युलर सॅलरी राहणार आहे का नाही, तुमचं जी सॅलरी आहे ती काय होऊ शकते, तिथे त्या ट्रान्झॅक्शनमध्ये काय होऊ शकतं, कधी कमी असू शकतात, कधी जास्त असू शकतात. त्याला काय म्हणतो आपण, तर वीक एंटिटी सेट म्हणतोय. ओके, दिस इज अ डायग्राम फॉर अ वीक एंटिटी सेट. ओके, थँक यू.